नमस्कार मित्रांनो, आज आपण अगदी सोप्या पद्धतीने सिक्युरिटी अलार्म बनवणार आहोत. त्यासाठी आपण एका ब्रेडबोर्डवरती अशा पद्धतीचं सर्किट तयार केलेलं आहे, ज्यामध्ये IR ट्रान्समीटर हा आहे. IR ट्रान्समीटर आणि हा IR रिसीवर. त्यानंतर ब्रेडबोर्डवरती आपण एक 5 वोल्टचा सप्लाय दिलेला आहे. त्यानंतर एक ट्रान्झिस्टर घेतला आपण, NPN ट्रान्झिस्टर. हा BC547 आहे. एक बजर घेतला आपण. बजर सिक्युरिटी अलार्मचा आहे, छोटासा 12 वोल्टवर चालणारा. हा 12 वोल्ट सिक्युरिटी अलार्म आहे. ट्रान्झिस्टरचा हा कलेक्टर आहे, हा बेस आहे, एमिटर. हा कॅथोड आहे, फोटो डायोड. IR रेजिस्टर जो फोटो डायोड आहे त्याचा हा कॅथोड आहे. तो आपण 5 वोल्टला कनेक्ट करणार आहोत. आणि ॲनोड जो आहे तो आपण ट्रान्झिस्टरच्या बेसला कनेक्ट करणार आणि हा पुल डाऊन करणार आहोत 10K रेजिस्टरने. त्यानंतर आपण ट्रान्समीटर जो आहे त्याला 100 ओहमच्या रेजिस्टर्सनी 5 वोल्टला कनेक्ट करणार आहोत. हा ॲनोड आहे. जो ॲनोड आहे ट्रान्समीटरचा तो आपण 5 वोल्टला कनेक्ट करत आहोत 100 ओहमच्या मदतीने. आणि त्याचा जो कॅथोड आहे तो आपण ग्राउंडला कनेक्ट करतो. इथे हा 12 वोल्टचा सप्लाय आहे आपला. 12 वोल्टचा जो पॉझिटिव्ह टर्मिनल आहे तो आपण अलार्मला थेट देणार आहोत. पण निगेटिव्ह टर्मिनल जो आहे तो आपण ट्रान्झिस्टरच्या कलेक्टरला कनेक्ट करतो. आणि अलार्मचा जो निगेटिव्ह टर्मिनल आहे तो आपण एमिटरला कनेक्ट करतो. अतिशय सोपं असं सर्किट आहे. हा या रिसीवर आहे, ट्रान्समीटर, ट्रान्झिस्टर, अलार्म, 5 वोल्ट सप्लाय, 12 वोल्ट सप्लाय. डन. आपलं सर्किट पूर्ण झालं आहे. अतिशय सोपं सर्किट आहे.
ब्रेडबोर्डवरती जरा सर्किट बघूया आपण. आय ट्रान्समीटर, रिसीवर, BC547 ट्रान्झिस्टर, हा आपला अलाराम, 12 V सप्लाय, रिसीवर, ट्रान्समीटर, ट्रान्झिस्टर, 5 V सप्लाय, 100 Ω रेजिस्टर आणि 10 किलो ओम रेजिस्टर. एवढ्या सोप्या पद्धतीने आपण त्याला बनवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो तयार झालेला आहे. सो आपण थोडंसं मॉडिफिकेशन केलेलं आहे आणि आता आपण याला टेस्ट करून बघू. ची रेंज फारच कमी आहे. ठीक आहे. जी 12 V ग्राउंड आहे आपण ती 5 V ग्राउंडला कॉमन केलेली आहे आणि 12 V पॉझिटिव्ह सप्लाय आपण थेट अलारामला दिलेला आहे. ट्रान्झिस्टरच्या बेसला आपण आयआरचा जो ॲनोड आहे तो कनेक्ट केलेला आहे आणि हाच बेस आपण 10 किलो ओमनी पुल डाऊन केलेला आहे. त्यामुळे जेव्हा आपण ट्रान्समिशन रिसीव करतो त्यावेळेला ट्रान्झिस्टरला ॲक्टिव्ह करतो आय रिसीव्ह, त्याच्या बेसला सप्लाय देतो आणि करंट फ्लो झाल्यामुळे अलारामला ग्राउंड मिळते आणि सायरन वाजू लागतो. गुड, सिंपल. धन्यवाद.